या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आपल्या अवतीभोवती आपण अनेक लोक असे बघत असतो जे अतिशय कठोर मनाचे असतात किंवा तसं आपल्याला असल्याचं भासवतात। अशा लोकांवर कुठल्याही गोष्टीचा काही परिणाम होत नाही असं आपल्याला वाटत असतं, पण कुठलीही व्यक्ती कितीही कठोर का असेना, जगात एक अशी वस्तू आहे जी त्याला रडवून सोडते, तो म्हणजे कांदा। आठवले की नाही, तुम्ही कांदा चिरत असाल किंवा घरात इतर कोणी कांदा चिरत असेल तर पाणी हे सर्वांच्याच डोळ्यात येतं, नाही का? पण असं का होतं हे तुम्हाला माहिती आहे का? कांदा चिरताना पाणी येऊ नये यासाठी काय करावं जाणून घेऊयात उपाय। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। कांदा कापताना डोळ्यातून पाणी येतं, त्याचा थेट संबंध कांद्यातील घटकांशी आहे। कांद्यात काही गंधकयुक्त संयुग असतात, तशी काही एन्झाईम्स देखील असतात। तिथं त्याची प्रक्रिया डोळ्यातील अश्रूंमधील पाण्याशी होते आणि त्याचं रूपांतर सल्फ्युरिक ॲसिडमध्ये होतं। हे ॲसिड डोळे चुरचुरण्यास कारणीभूत असतं। कांद्याच्या पेशींमध्ये असणाऱ्या 2 तेलांपैकी एका तेलामध्ये वासयुक्त आणि डोळ्यांना दाहक चुरचुरणारे घटक असतात। डोळ्यातून अश्रू आणणारे असे हे रसायन असतं, त्यामुळे हे ॲसिड हवेत पसरतं आणि डोळ्यांमधील अश्रूंमध्ये संयोग पावतं आणि त्यामुळे डोळ्यातून पाणी येतं। कांद्यातील गंधकयुक्त संयुगेच कांद्याला विशिष्ट स्वाद देखील मिळवून देतात। त्यामध्ये असलेल्या अलील प्रोपिल डायसल्फाइड या बाष्पनशील गंधकयुक्त रसायनामुळे त्याला तिखटपणा प्राप्त झालेला असतो। त्यामुळेच कच्चा कांदा कापताना खाताना डोळ्यातून पाणी येतं। कांदा चिरला की डोळ्यातून पाणी येण्यास एखाद्या साऱ्या घडामोडी कारणीभूत असतात, पण कांदा चिरला की डोळ्यातून पाणी येण्यास एवढ्या साऱ्या घडामोडी कारणीभूत असतात, पण डोळ्यांची जळजळ होणं आणि डोळ्यात पाणी येणं हा काही त्रास नाही, तर शरीरानं डोळ्यांची काळजी घेण्यासाठी केलेली ती उत्तम सोय। पण जोवर कांदा एकसंध असतो तोवर ही संयुग आणि एन्झाईम्स परस्परांपासून अंतर ठेवून असतात। फळभाज्यांमध्ये अनेक गुणधर्म असून त्यामध्ये आपली पौष्टिक तत्व मिळतात। ही तत्व आरोग्यासाठी उपयुक्त असल्यानं रोगविकार दूर होतात। मात्र तुम्हाला फक्त कांदा कापतानाच का डोळ्यातून पाणी येतं असा प्रश्न नेहमी पडत असेल, कारण कांदा कापताना त्याचा थेट संबंध त्यामध्ये असणाऱ्या घटकांसोबत आहे। कांद्यांमध्ये काही गंधसंयुक्त संयुग असतात, त्यासोबतच एन्झाईम्स देखील असतात। मात्र जोपर्यंत कांदा कापत नाही तोपर्यंत संयुग आणि एन्झाईम्स परंपरेपासून दूर राहतात। पण कांदा कापला गेला की त्या संयुगांचं रूपांतर ॲसिडमध्ये होतं आणि एन्झाईम्स ॲसिडचं रूपांतर गंधकयुक्त ऑक्साईडमध्ये होतं। हे सारं रसायन बाष्पनशील असतं, त्यामुळे त्याचं रूपांतर वायूत होऊन ते थेट डोळ्यात शिरतं। ही प्रक्रिया डोळ्यातील अश्रूंमधील पाण्याशी होते आणि त्याचं रूपांतर सल्फ्युरिक ॲसिडमध्ये होतं। हे ॲसिड डोळे चुरचुरण्यास कारणीभूत ठरल्यानंतर डोळ्यातून पाणी येण्यास सुरुवात होतं। कांद्याच्या पेशींमध्ये असणाऱ्या 2 तेलांपैकी एका तेलामध्ये वासयुक्त आणि डोळ्यांना दाहक चुरचुरणारे घटक असतात। डोळ्यातून अश्रू आणणारे असे हे रसायन असतं। डोळ्यांची जळजळ होऊन पाणी येणं हा काही त्रास नाहीये, त्यामुळे कांद्यांमुळे डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून काही खास टिप्स पाहूयात। कांदा कापण्यापूर्वी 20-25 मिनिटं तो फ्रीजरमध्ये ठेवला तर त्याचा चुरचुरीतपणा कमी होतो। त्यानंतर असा कांदा कापताना त्याचा वरचा पापुद्रा हळूवार काढून टाकावा। कांद्याचा वरचा भाग कापला तर तो चालतो, पण पातीकडील भाग कापू नका, म्हणजे सर्वात शेवटी कापा, कारण या भागातच तुम्हाला रडवणारा घटक सर्वात जास्त असतो। शक्य असेल तर वाहत्या पाण्याखाली काळजीपूर्वक कांदा कापला तरी त्याचा चुरचुरेपणा कमी होतो। चांगली धार असलेला चाकू वापरा, त्यामुळे हे जे काही त्याचा चुरचुरेपणा रसायन आहे त्याला फार डिस्टर्ब होत नाही आणि ते आपल्या जागेवरच राहतं आणि त्याचा चुरचुरेपणा कमी होतो। कांदा कापल्यानंतर जर काही वेळानंतर वापरायचं असेल तर त्याला वाटीभर थंड पाण्यात टाकून ठेवा, म्हणजे त्याचा वास किंवा चव बिघडणार नाही। कांद्याचा वरचा पापुद्रा हळूवार काढा, आपल्याला डोक्यावर ठेवा आणि त्याच स्थितीत कांदा कापा। बघा डोळ्यात पाणी येते का? जर घाई असेल तर कापलेल्या कांद्याचे तुकडे पाण्यात टाका, त्यामुळे कांदा कापताना डोळ्यात पाणी येणार नाही। ज्या ठिकाणी कांदा कापत आहात त्या ठिकाणी मेणबत्ती अथवा लॅम्प लावा। कांदा कापताना पंखा बंद करा, यामुळे कांदा कापताना डोळ्यांना अधिक त्रास होणार नाही। कांदा कापताना तोंडात ब्रेडचा तुकडा सुद्धा ठेवू शकता। एंडिक्टन नावाच्या एका विदेशी कंपनीने काही वर्षांपूर्वी खास कांदे चष्मा किंवा ओनियन गॉगल्स बनवले होते। कांदा कापताना हा गॉगल घातला की त्या वाफा वगैरे डोळ्यात जात नाही आणि तुमच्या डोळ्यात कांद्यामुळे पाणी येत नाही। कांदा कापताना या टिप्स नक्की फॉलो करून पहा। आता इथंच थांबतोय, पाहत राहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ,
गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने.